ठॉक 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 आवाज येता म्हाका वाटलं कोण नेपाळी हा की काय. ओ साबजी, ओ साबजी. ह्या नाही भ्या बाबल्याक येत नाही तोडका. कुराड मारू येतं काहीचे खाऊ द्या कोणीतरी मारू सिलेंडर. आता महाग होणार सिलेंडर. मग तेव्हा ह्यांका कळतं ना की लाकडीची काय आहे. मग लढाईमुळे सिलेंडर महाग होणार. घरात दूध वाना आता काय आहे, आता तो वचन दूध निघायची पाहिजे. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या शिमगोत्सव विशेष भागात आपले खूप खूप स्वागत. शिमगोत्सव होऊन आता झाले दोन दिवस, पॉज बीस सगळा झालेला पण सध्या व्हिडिओ एडिटिंगचं काम चालू आहे जोरात आणि त्याच्यात आमचं मोठं प्रॉब्लेम येलो. कलव एक रात्री प्रॉब्लेम येलो पण तो सॉर्ट झालो आणि आता ह्यो मेन प्रॉब्लेम येलो बघा कार्डाचो. हां, तर मेमरी कार्डातलो डेटा गायब झालेलो अशा प्रकारे. त्यामुळे एकच दिवसाचा तुमचं सगळं शूट बघूक मिळाला गोमूचा. पुढच्या 2 दिवसाचे जे आमचे मस्त सरप्राईज होता त्या पण ह्याच सगळ्या कार्डात होता आणि कार्ड झालेला करप्ट. तर डिटेक्टच होत नाही कार्ड, त्यामुळे आता गडबड झालेली आहे. आता एक शेवटचं माझ्याकडे मॅकबुक असल्यामुळे त्याच्यात दिसतच नाही. आता या विंडोजमध्ये एकदा चेक करणार आणि मग सरळ मुंबईत देऊक झाला कार्ड रिकव्हरीसाठी. आधी आता हे एकदा चेक करत आहे थांबा. तर अशा प्रकारे मित्रांनो फायनली कार्ड डिटेक्ट झालेला नाही आहे. त्यामुळे आता ह्या कार्ड घेऊन माका मुंबईत जाऊचं लागणार आहे. नाही तर ह्याची गाणी तुमका ऐकाक मिळणार होती. झाला ह्या बघ कार्ड भंगला, कार्डच बाद झाला. किती याचा टेन्शन इला या सांगा उपयोग नाही. होय काय करून कार्ड चालू करू खया. आणि इथे कोण रिकव्हरीवाला पण नाही, आम्ही फोन पण करून झाला. तर हे कार्ड आता मुंबईला घेऊन जाणार, रिकव्हरीला देणार. त्यानंतर कळणार रिकवर होणार आहे की नाही. जर रिकवर झालंच तरी त्यात पूर्ण प्रोसेसमध्ये पुढचे 10 दिवस जाणार आहेत. हां, तर मग हे 10 दिवस तुम्हाला आता हे व्हिडिओ भेटणार नाही आहेत बघायला. आता बघू काय होतं आहे. अशी ही आमची पहिली वेळ नाही आहे, ही माझ्यामध्ये तिसरी वेळा काय ना काय गडबड व्हायची. तर मित्रांनो फायनली कार्ड रिकव्हरीला गेलेलं आहे मुंबईत. आजच्या आजच सगळी प्रोसेस करावी लागली, कारण की अजून वेळ घालवण्यात पॉईंट नाही. मी जाणार मुंबईत देणार, त्यात बराच वेळ जाणार होता, म्हणून आजच मुंबईत कार्ड पाठवलं. म्हणजे उद्या ते हर्षलला मिळेल आणि हर्षल तिथून पुढे रिकव्हरीवाल्याला देईल. तर बघू, रिकवर झालं तर लवकरच आपले व्हिडिओ येतील. तोपर्यंत शॉर्ट्स व्हिडिओ सगळे मी अपलोड करतच राहीन. तर त्यात जरा समाधान माना. आणि जेव्हा व्हिडिओ येतील, जर कार्ड रिकवर झालं आणि जर आपला लॉंग व्हिडिओ आला तर त्याच्यावर कृपया करून कमेंट मारू नका की आता कधी टाकतास तू कधीचे व्हिडिओ. त्या प्रॉब्लेममुळे सगळं अडकायला झालेलं आहे. आणि मागे बघू शकता बाबू आणि नाना यांची मोठी कामगिरी चालू आहे. बाबूचा जो मिरी प्रकल्प होता त्याचं आता रिस्टोरेशन चालू आहे. पण हे कशा प्रकारचं रिस्टोरेशन आहे ते आता बघूया आधी काय करतं. एकेकाळी हा बाबूचा मिरी प्रकल्प होता, मॅपवर पण मेन्शन झालेलं लोकेशन पण आता तो कोसळण्यात आलेला आहे. आता तो नव्या स्वरूपात लावण्यात येणार आहे. यंदा गोंधळ केलास हो तुम्ही पण. शिमग्याक मग माझ्या टायमात तुम्ही येईल. बऱ्याच जणांचे कमेंट आहेत, काय नाना खय गेलास, नवीन ग्रुप पकडलास तरी तुमची यंदा मी सगळी गाणी माका माझ्यावर द्या आलेला प्रेशर. मी सगळी गाणी घेतले तुमची, बरीचशी गाणी. मग पुढच्या वर्षी पण तुमचं नवीन गोमू असणार हा. अरे म्हणजे आता तुम्ही रिटायरमेंटच आ हैसून तुमची रिटायरमेंटच आ. हे आता खय लावणार या सगळा एकमेकांवर तीच प्रोसिजर आहे की काय बदलणार आहे. नाही प्रोसिजर ती कुंडो कमी उंची म्हणजे 5 होतो 3 टी. हां, म्हणजे प्रोसिजर तीच आहे. नाही काय म्हणता येऊ. हां, सावली करूची गरज नाही. आणि हे ड्रिपरवरचे या माडापोपीच्या बागेत तो प्रकल्प असणार, शिफ्ट होणार.
तर मित्रांनो सुरुवातीक जेव्हा जो प्रकल्प बांधलेलो होतो आणि जेव्हा चालू करण्यात गेलो तेव्हाचं पण व्हिडिओ गेलेलो. पण काय होतं रे मागी गणेशोत्सव होतो त्या दिवशी तो मुहूर्त पकडून चालू झालेलो होतो प्रकल्प 2022 ना रे की 23 किती साली लावलेला जो प्रकल्प चालू केलेला 2022 मागी गणेशोत्सव. मग याच्यावर काय म्हणणार तुझा लोकांनी हो प्रकल्प करू हां तसं लोकांका सजेस्ट कर. मरती बंदच झाले कुंडेच बनूचे बंद झाले. आमचा कार्ड करप्ट झाला हिमग्याचा मग व्हिडिओ गेले सगळे म्हणजे पहिल्या दिवशीचाच काय तर गेले व्हिडिओ पुढच्या तर नाही. कारण कार्ड रीडच होत नाही व्हिडिओ दिसत नाहीत कार्डातले. रे बाबा मग आता मुंबईत पाठवलं कार्ड हर्षल. आणि आता मुंबईत देणार बघणार तो तकडे होता की नाही झाला तर ठीक. ते म्हणजे वरचे देवळा बिवडला सगळं देवळात आम्ही व्हिडिओज केला नाही ते मोबाईलवर केला. हेलो. किधर को अरे मी इथे खाली आहे. खाली आहे. अरे मी तुला काय म्हणत होते माहिती आहे भाजी घेऊन जा. कुठे आहे बाई? कधी हॅलो हां तू कुठे आहेस? मी ते कुठे मिरी प्रकल्पात. मेरी प्रकल्पात बस ते राहू 7:30 आगत मी भाजी काढून देतो इलेर घेऊन जाशील. 7:30 आगत हा किती वाजता येणार तू? 7:30 आगत येत आहे बहुत हीच लेट. आओ आओ बघा घेऊन जा भाजी जरा. हा चल. तर मंडळी बाबू आणि नाना तिकडे मिरी प्रकल्पाचं काम त्यांचं जोरात चालू आहे आणि मी आलो आहे इथे आग्रात याचं कारण म्हणजे दरवर्षी आम्ही फेब्रुवारीमध्येच काजूची भाजी वगैरे दाखवतो पण यंदा काही दाखवू शकलो नाही. आता मार्च आला उजाडला पण काजूची भाजी दाखवली नाही. याचा अर्थ असा नाही काजूची भाजी खाल्ली नाही. काजूची भाजी पूनमने केलेली पण दाखवता आली नाही आहे. पण यंदा आंबा म्हणा काजू म्हणा तेवढ्या प्रमाणात नाहीच आहेत. आंबे तर नाहीच आहेत काजू तरी आहे. आता हे काजूचं झाड बघा मोहर बघा किती आहे याच्यावर कॅमेऱ्यात तेवढा दिसणार नाही आहे. इथे बघा मोहर पूर्ण भरलेला आहे पण काजू असं नाही आहे कुठेच. इथे झाली गावठी काज आमची पण बाबूने लावलेल्या ज्या वेंगुर्ला काजू आहेत त्यांना पण कुठे काजू दिसत नाही आहे. या बघा या वेंगुर्ला काजू आहेत सर्व त्यांच्यावर पण कुठे काजू दिसत नाही आहेत. त्यामुळे यंदा काजूची ही अवस्था आहे. ॲक्च्युली ही गावातल्या असल्यामुळे यांच्यावर काजू नाही आहे. ज्यांच्या काजू सड्यावर आहेत त्यांना बऱ्यापैकी त्यांच्या काजू धरलेल्या आहेत. मी पण काही काजूची झाडं लावली आहेत दाबोळ्यात त्यांच्यावर पण काजू आहेत कारण सड्यावर असल्यामुळे तिथे लवकर होतात काजू. ठॉक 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 आवाज येता माका वाटलं कोण नेपाळी आहे की काय. ओ साबजी ओ साबजी माका वाटलं नेपाळी आहे की काय वरना बघताय तर. हां ह्या काम तुमच्याकडे या ठॉक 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 ठॉक. हे त्यांका येत नाही म्हणून तुमच्याकडे या यंदाची सगळ्यात मोठी काजू बघा या काजू काजू बघ रे काजूंचं काय झाड आहे. ह्याच्यात एकदम तुम्ही माहीर झालेले आहात दरवर्षात तोडल्यामुळे. हो ना यंदा दुष्काळ 13वा महिना आणि लढाई चालू झाली आणि त्याच्यापेक्षा तो बहादूर महिना. पाकिस्तानला बघलं 300 रुपये लिटर पेट्रोल. तुमच्याकडे बातमी पहिली आहे पाकिस्तानची. हां तुमच्याकडे पाकिस्तानची बातमी पहिली. बघलं नाही मोबाईलवर. अच्छा आमका ही बातमीच येत नाही. तर बघ ही लाकडं खायची आपलीच आहेत की कायचं आहे कलामा काय होतं या झाड गेल्या असं रे ते का खाली नेऊन ठेवला ह्या मुळा. हां हो एक होता ना हो असा उंच असा. का हे वांडर पिडूक लागली ना शेतीची नुकसानी करून ह्या लागली काय सांगून टाक.
त्याचीच लाकडं होती. हे रायवळ का आंबो पण नाही धरत काय नाही यंदा काही नाही पण दुपार त्याला दरवेळेस फुली दरवेळेस डायलॉग यंदू काय नाही नाही डायलॉग ना पण यंदा खरंच काय नाही. बघ तू बघ ना आम्ही नाही तर. सांगतो म्हणून. सड्यावर पण नाही थांबे. अरे ते कांद्याच्या वेळेस पाठीमागे माहिती नाही अरे मांडला तो मोहरलेलो मांडला म्हणजे काय दिसत नाही पान म्हणजे एवढं मोहर होतो. एवढं त्या कलमावर काढणीच्या आणि त्या गांग्याच्या मड्याकडे मोहर सगळं जाप डांबार झाला बघ जाम म्हणजे मोहरलेलो. म्हणजे सगळे आंबे मोहरले कांदा आंबे सगळी मोहरली आमची. हां मग काय खोटा सांगतो काही एक नाही मोहर ही खार पडतं ना ती बात लागली. धुक्या मॉपच झाला तकडे तर आमका सकाळी सकाळी दिसत नाही. ह्या नाही ह्या बाबल्या घेत नाही तोडका कुराड मार्ग काहीचे काऊ कोणीतरी मारली आता महाग होणार सिलेंडर. मग तेव्हा यांका कळतं ना की लाकडीची काय आहे. मग लढाईमुळे सिलेंडर महाग होणार. घरात दूध वाहणार आता काय आता तो वचन दूध निघायची पाहिजे. तुमका चाय बी नाही आणून दिलं कोणी होय. चाय बी नाही खालच्या कामगारांका चाय बी आहे. मका काय देणार नाही. वर सगळे म्हणतात. माझ्या विरोधात ते सगळं तकडे चाय पाणी सगळं इला मागं गेलोय न्याहून. माका ते सांगायचा माका माहित नाही तुम्ही हय असते. तू ह्याच्या घी सोयीन घी ते त्यांना दाखवू गा. माका वरना वाटलं कोणतरी नेपाळी हय असता ना तो एक नेपाळी तो यंदा ड्युटीक नाही हा नेपाळी तो असता तो नेपाळी ना कोणती पोरा दरवर्षी तो नेपाळी असता तो नेपाळी ना गेल्या वर्षी भैया होती. भैया होतो. हे आता एवढी बोलले ही आताची हिल्यापासून एवढी फोडलास मग आईला डेंजरस. मग लाकडाच्या बाबतीत काय सांगावं? लाकूड दे जाणार. कामगाराक परवडायचं कामगार येणार 4 टन की डुकूक करणार आणि मारणार. कामगाराक बोलवायचं म्हणजे जीवार को काय तर दुसरं कुऱ्हाडीवर असतो ना त्यावेळेला डाली होती खापाक. कुराड बरोबर नाही हा. आता मी हे मारलंय ना हिने मग ते पैताकडच्या कुऱ्हाड हा म्हणजे दोघं एकत्र काम करतात. मारल्या ना की बाय आपण मारायची हम्म, सारखं जातलो मी एका मिनिटात काम सगळं. हम्म. मी एक बाजार चिनी घेतलं की एक बाजार मी घेतलं असं तर आता दुसरं कुऱ्हाड आलो कोण नाही ना. माका सांगितलं असतं येईल असतं. होय हम्म. कुऱ्हाड जरा घरूक शिकवायची लागणार नाही तर पायार घेत मारू. मग आता काय पुणक्याकडे येतास चाय पिऊ. ते नाही नको पुष्पा वाट बघता. पुष्पा आज दणकवून व्यायाम होणार आहे तुमचं. काय व्यायाम भारी होणार आहे आज. आता हे ह्या होत होती लाकडा पुढी होई पण आता होत आहे. मे महिन्याचं सगळं स्टॉक करून ठेवतात आता. हां हम्म, आता पावसात होय ना हम्म. ही नाही पुढे तर ओली बागायची ओली घेऊन ठेवायची कोणते लाकडा गाडी पुढे चलो अच्छा तो हम चलते. अरे बस रे